तर नमस्कार मित्रांनो, मी मॅड इंद्रेकर आमच्या कोकणी यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत असा. तर आजची व्हिडिओ काय असा कशी असा तुमका सांगायची गरज नाही, कारण काय थंबनेलवरनं आणि टायटलवरनं तुमका समजलाच असताला की आज आम्ही कुठच्या म्हणजे कसली पार्टी बनवतला, म्हणजे कसली पार्टी करतला. तर मग सगळे गँग मेंबर असत. तर बघा पार्थ, त्याच्यानंतर युवराज सॉरी यश, ते कसे दोन भाऊ ते जरा जुडवं, त्यामुळे जमत नाही. यश कुठचो आणि युवराज कुठचो. तर दाखवते तिथं असा तर आणि आमच्यासोबत दोघा जण असत. तर हो बघा सिद्धांत दादा, हो माझं लाडको भाग काय नावायचा युवराज. बघ असं काय आहे लास्ट कशा आणि आमचं बिट्ट्या बाय. तर चला मग आता जातो आम्ही सामान आणूक. तर चला मग बाजारात जाऊन येतो आम्ही लगेच. तर चला जाऊया ना बाबा. दुकानात दिला आम्ही करूचा लागता. हो वाटाणे घ्यायचे लगेच शिजतात. पांढरे की हिरवे? वाटाणे पांढरे शिजतात लवकर की हिरवे? होय ना. किती रुपये किलो? पांढरे स्वस्त किलो किती रुपये? 120 रुपये द्या. 1 किलो हिरवेच द्या. कुकर घे का ठेवायचं शिजवत. पुरतेले ना 8 जणांका? 1 किलो द्या तुम्ही. 1 किलोच द्या. खाणार आहे येणार आहे घरात घेऊन जातील काय नाही. तर बघा काम चालू. कांदे आणि टोमॅटो चालू करू ना. बघा कडे कोवडे पिस्ता. किचन मध्ये जाऊया काय करतो बघूया. बघा मुन्नाकडे कांदो कापता. ओके तर आता आम्ही गॅसवर वाटाणे उकडत ठेवतलो. लायटर लायटर नाही हा. डायरेक्ट चालू होता डॅम. डायरेक्ट चालू होता. अरे हा बघ. अरे हो मॅडम सॉरी माहित नव्हतं. तर ऑटोमॅटिकली आपले वाटाणे, आपलं टोपात पाणी, टोपाच्या खाली गॅस. तर आपल्याला पहिला प्रथम वाटाणे उघडत टाकून ना. तर आम्ही जाताला होता काजी पाव आणून होती उकडते त्याच्यात. वेळ लागतो रे. व्हिडिओ करते. खोबरं खाता यश. मित्रांनो कांदो कापूचा काम चालला. या बघा कांदो कापूचा काम चालला. टोमॅटो कापलेला. सण खोबरा कसलेला किसलेला दाखव रे. हा तर वाटाणे अजून शिजतात उकडत रे. बघा दिसत कांदो कापता. नाही दिलात ना वाईटचे तिका पाठी देऊन तर नंतर पुढे बघूया. तर या बघा खोबरा बाजू घेतलेला असं म्हणणार दिसता तुमका. तर वाटाणे ह्या होतात उकडतात. कांदो टोमॅटो भाजता खोबरा.
तांदूळ टाकताना बस झालाय का बस तर मित्रांनो खोबरं आपला आहे बघा कापून ते आपला कापलेला खोबरा भाजून झालेला असा. तर आता कांदो रोवला भाजूचो कांदो भाजतोय आणि कांदो भाजून झाल्यानंतर मग त्याचा वाटप करतोय. आता मिक्सर इकडे नाही मिक्सरचा जरा जास्त सामान आणलेला नाही म्हणजे नेमक्या सामान आणलेला तर आमच्या घरात तिकडे भाजून जाऊन मी वाटप करतोय. आणि नंतर मग तोपर्यंत काय झाले वाटाणे बघा शिजले बघा शिजले अजून 5 मिनिटात शिजतील. तर मग हे बघा कांद्याचा कलर पण झालो लालेला आहे कांदो पण भाजलो. पोरांना भूक लागली असा मला जसं कधी दिसतला तर लवकरच शिदा लवकरच आस्वाद घेऊन भेटत त्यांचा. तिची गाण तर मित्रांनो हे बघा टोमॅटो कढीपत्तो कांदो ह्यो फोडणीसाठी त्यानंतर फोडणीसाठी लसूण आणि आपली इकडे उकडलेले वाटाणे त्यानंतर आपल्या लागणारा मसालो तो बघा त्याच्यानंतर ह्या आपला तेल आणि ह्या आपला वाटाप. तर चला मग कामाक सुरू. तर आता मोबाईल मी जरा फोन जरा दुसऱ्याकडे देत आहे आणि आता कसं सगळा पार्टी बिर्टीचा कसा मी ठरवल्यामुळे मग कसा हे सगळा माकाच करू लागतं त्यामुळे मग आता मी कामात लागते. तर पहिला आधी गॅस पेटवून घेतलेलो असता. तर आपल्याला जेवढा तेल हवा तेवढा तेल टाकायचा. तुम्हाला काय सांगत राहू नको उसळपाव म्हणजे काय उसळ म्हणजे काय मोठी काय रेसिपी नाही ही काय बारीकशी रेसिपी आहे. तर आता कसा आम्ही आमच्या पद्धतीत बनवतो आपण काय ओरिजिनल प्रॉपर अशी कुक नाही आमका जेवढा जमतं तेवढं आम्ही बनवणार. फक्त काय पोरांका माझ्या आवडावा आहे बस आवडाच आपला या वाटाप करून असं ठेवलं आहे जरा तेल तापा दे या चमच्याचा उपयोग करता येईल. नंतर वरती रडवला जाईल तर
वास एकदम गमगमीत सुटलेला असा सुगंध. पाणी घे पाणी नाही ना. दारू आणले एवढा बसले पाणी याच्यात टाक भांडण टाकू बुवा. चांगलं ना पाणी. इथे ट्यूब लागलेली या ट्यूबलाईट किंवा वर काळी होती पण त्यांना पांढर रस निघता. ह्याला वरचं झाकण लावणे आता. हलवते वाईट टाक वाईट टाक. अक्षरशः बिचारो कंटाळलो मुन्ना. कोण कामाक पण येत नाही त्यासोबत तरी पण बिचारो एकटो करता. आम्हाला लावतेला ते भांडी तर बाकीचे भांडे धुतले मी सोडले तर. पाणी तर तो वाटणे टाकत असा. लय होते वाटतं ते. म्हणून दे खाऊया. काय खाव्या पाणी टाकते सुक्या होताला वाटा नाही जास्त मग ठेव थोडे मिठाचं वाटा बहिणार हे वाटाणे बहिणार आपल्या खाऊ भेटतील. ताच कर मग ठेव वरती तेवढे ठेव. अर्धा किलो बस झाले असते ते. बाकी काय नाही मांगावरा म्हटले ना वाटा कमी पडता नाही. टाक अजून टाक थोडे. टाका पाळते पाळ पाळ बघा गेले झाली ती होऊया. आणि बहीण हॉटेलला दुसरं खात होती त्याच्यात काय बहिणार पातळच असतं ते. गय गय नसतं. इलेगड पण आपल्या काय भेटतात म्हणून आपल्या करू काय रे ग. इलेगड झाली आधी पाणी टाकते अशीच नाही करूची आधी अजून पाणी टाकूच त्याच्यात. नंतर दाखवूया तुमका. तर मित्रांनो आपली उसळ तयार झालेली असा. हे बघा झणझणीत मस्तपैकी वरती कोथिंबीर वगैरे टाकलेली असा. सार्थकाक सांगितलं होतं आम्ही की कोथिंबीर लवकर घेऊन ये. तर सार्थकान आता कोथिंबीर आणला नसा. तर बघा या कोथिंबीरचा काय उपयोग नाही. आम्ही टाकला जास्त टाकलेला नको टाकू आता नंतर वरती गावत का नको इथे घेत नंतर घेऊ दे. कारण काय कोथिंबीर आम्ही टाकला आणि हळू लिंबू तयार कापतो. करते उठा आता माझं करू. तर आता भूषणच्या हातात देऊ कांदो एकच भेटलो खाली. कांदे एकच सुपला शॉट हे घ्या. एका दे बाबा एवढे. खाली कांदे काढताना तर आता आमका काय बनवत आता सॅलेड. सॅलेड नाही बनवत. मग सॅलेड जास्त खातात. काय एक एक पोट खाऊन दे कांद्याची. तोंड टाक सोबत. कोण टाक सोबत. तर विषय असं झालो असा की आमचे पोरगे असतात ते वाटाण्याचे प्यारी नाहीत. म्हणजे काय त्यांना वाटाणे जास्त आवडत नाही पण रसो जो हा तो आमका पोरांका पुरा गो. तर म्हाका असा वाटता की जरा ह्यो रसो कमीच झालो हा. कमी कशाक केलंय कारण का मग नंतर मग पाणी टाकल्यानंतर परत पातळ होतं ना. त्यामुळे मी जरा पाणी कमीच ठेवलं. तर हे काय एवढेच येतात खाणारे डायरेक्ट जाणार. मी 15 टाकले तो सोळा पाव खाता. बघूया तो सोळा पाव खाता ह्यो. तो माहिती आहे आमच्या पब्लिकला माहिती आहे सिद्धांत सोळाभाऊ खाता. तर आता आता कमी आलेले आहेत त्याका दोनच देऊच येतात. पाव दाखव जरा पाव दाखव. पाव खरं दाखव. तर तेजस कंटाळलो हा पाव. तर मस्तपैकी पार्टी होती. धुमशान घालणार आता आम्ही. काय कंपनी
काय काय क्या हुआ तेरा वादा कांदा हाय की काय हाय हे कांदा आहे कांदा कावडा मता घेऊन आलाय बाजारातून सरदार हे बघा. तुझा हे नाही काय. मस्तपैकी बारीक कांदो कापून घेतल्यानंतर भुसानं आमच्या जुळो कांदो हे लोक म्हणतात जुनी लोक जुळो कांदो खायला की जुळी पोरा जोळी पोरा हे बघा हे जोळी होय जुळी आमच्या. होते बघा जय शिवराय. बघा. अरे बघ अच्छा काय मग तुझं नाव काय युवराज ना तो युवराज बघा नीट बघा एकदा त्याच्यानंतर आता तुमका दाखवतोय त्याचंच भाव ह्याचं नाव यश आणि ह्यो आमचो युवराज. तर हे खरोखर जुडो असतात मित्रांनो. तर आमच्या ते टीममध्ये म्हणलास किंवा आमच्या गँगमध्ये म्हणलास ते ट्विन्स बॉय आहेत आमच्या टीममध्ये. तर चांगले पोरगे आहेत काय नाही अजून ट्विन्स पण तेवढे दिसत नाही क्लिअर असे. ते आता कसे मोठे झाल्यानंतर जरा त्यांची जरा बॉडी बदलली. फेसिंग बदलली बॉडी जरा झाली. पण हे आहेत ते जशात तशात. माका असं वाटतं की मोठे झाल्यानंतर हे पण जरा बदलतील. काय तो विषय लहानपणी नाही. गुरु होता ह्यो लहानपणी लय गुरु होतो फोटोच बघायचा दाखवतो आणि दाखव रे तोंड दाखव तोंड दाखव हे बघ बटाटी लवकर बटाटी लेवर बटाटी खाऊन खाऊन गोतो बटाट्यात बघा खाल्ला वरना बटाटीच व्हायची चालली आहे त्याची. सार्थक नाही सार्थक भावा सार्थक जेनेटिक काय तुका यांना भारी लपवलं ना काय खाऊन खाऊन बटाट्यात झालो हा. चलले बसले गडी बसले पाव आधी हातात घ्यावा नंतर आणि असं तोंडात घाला सगळ्यांना काढू का पाव बिव काय आधी न काढू का विचारते ते अरे दादा वाटतं तमनेल कसं पुढे दे ना काम वाडग्या भरता वाटा ना तिकडे कर वाटण आधी कमी झालं. सोनू दे तू घे मिठे चल सोनू आणि बेनू गेले चला सगळ्यांनी यावं. पुढे दे पुढे दे ठेव रे जाय ठेव तू आधी ठेव तू घे तू तुझा घे ते काय नको अजून काही. थांब ना, ठेव नाही. मी घ्यावा रे तुम्ही घ्यावा आम्हाला देतो रे. खाऊ नको पदरीच्या थांब जरा आम्हाला घरी घ्या. घेतो करून गेलं चक्क सोळा. किती जणांना झाला बघ. झाला बघ झाला वाटतं बघ. मी काय जास्त खाणार नाही मी आम्हाला काय बिट्टो बिट्टो बैल थोडं काय म्हणतो बिट्टो भाजी काय ठेवतात झाले दिस या पुढे लेट हो झालो अजून हा दोन पुढले का? अजून हा आवाज. याला गरम होत. तर अशा प्रकारे आमच्या पार्टीक सुरुवात झालेली असा. तर कशी झाली उसळ सगळ्यांनी जरा सांगा जरा हा एक नंबर. सार्थक कशी आली एक नंबर. सगळ्यांनी सांगा रे कशी आली. सिद्धांत सोळापाव उडव व्हिडिओ कशी आपल्या व्हिडिओमध्ये उसळ कशी आली सांग. पब्लिक वाट बघता कारण काय कसं सोळापाव खाणार तू एकटो रे म्हणून जरा सांग कशी आली व्हिडिओ. असो काय खातं काय नुसतो बिट्ट्या बटाटा वडा कशी आली वार्ता कशी आली काय बायो भारी झाली. ओके. आता भूषण खायत तेव्हा भूषण सांगित मागा सगळ्यांची मध्येच बसतो कसा काय? बस बस तू मध्येच बस. तर चला मग ही तुझी डिश ही माझी डिश. पाव घ्यावा काय विषय नाही 2-2, 3-3 असलो काय विषय नाही.
खाऊचा तेवढा खावा. ज्याला जाय त्यानं तेवढे खावा उगा ते नाशाडे करू नका हा उडवत जाऊ तर पहिलो बाईट जरा मी घेत आहे. हा. पहिलोच बाईट आणि कसं लागतं जरा मी बघतोय. कडक कडक नाद खुळा. सगळे बिझी होत कारण काय सगळ्यांच्या पोटात आग पडलेली. कोणच वरती बघत नाही. सगळे डायरेक्ट तोंडात त्यांची डायरेक्ट वाटीत डिशमध्ये. तर मित्रांनो पार्टी झाली. सगळ्यांनी खाल्ले नाही. सगळे घरात पण गेले. तर आता आम्ही सगळी भांडी बिंडी धुतलाव. कोण नव्हता आमच्यासोबत मदत करू. सगळे खाल्ले नाही आणि गेले सगळ्यांनी. तर मग आता ही छोटीशी व्हिडिओ होईच संपली असं मी तुम्हाला सांगतो आहे. आणि व्हिडिओ संपूचं पण वेळ झाली. तर मग चला लवकरच भेटूया येणारा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत रोजच्याप्रमाणे टाटा आणि बाय बाय. व्हिडिओ जर आवडली तर नक्की शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. आणि नवीन असलास तर आमचा कोण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि नोटिफिकेशन ऑल करून टाका. तर लवकरच भेटूया येणारा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय रोजच्याप्रमाणे. तर चला. California